नमस्कार मित्रों, मी अक्षय V साळुंके VM तबला ट्युटोरियल्स या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो। मागच्या व्हिडिओमध्ये आपण ताल त्रिताल शिकलो। आता त्रितालाची दुप्पट आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत। दुप्पट म्हणजे एका मात्रेत दोन अक्षर वाजवणे। त्रितालाची एकपट बघूया आधी। धा धीन धीन धा धा धीन धीन धा धा तीन तीन ता ता धीन धीन धा धा धीन धीन धा धा धीन धीन धा धा तीन तीन ता ता धीन धीन धा धा धीन धीन धा धा धीन धीन धा धा तीन तीन ता ता धीन धीन धा धा धीन धीन धा धा धीन धीन धा धा तीन तीन ता ता धीन धीन धा धा धीन धीन धा धा धीन धीन धा धा तीन तीन ता ता धीन धीन धा धा धीन धीन धा धा धीन धीन धा धा तीन तीन ता ता धीन धीन धा धा धीन धीन धा धा धीन धीन धा धा तीन तीन ता ता मित्रों, ताल त्रितालाची दुप्पट तुम्हाला चांगल्या प्रकारे समजली असेल अशी आशा करतो। जे तुमचे मित्रमैत्रिणी ओळखीचे जे लोक असतील जे ज्यांना तबला शिकायची इच्छा असेल त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही तबला शिकता येईल। व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा। धन्यवाद।